नमस्कार मंडळी, स्नेहरंग यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सगळे गोड पदार्थ खाऊन कंटाळा आला आहे आणि नॉनव्हेज खाणाऱ्यांची पावलं आपोआप मग नॉनव्हेजकडे वळतात. संक्रांतीनंतरचा दुसरा दिवस असो किंक्रांत आणि आपण त्यानिमित्ताने एक चिकनची रेसिपी बनवणार आहोत. स्टार्टरचा प्रकार आहे चिकन कोळीवाडा. कोळीवाडा म्हणजे कोळी लोकांचं जसं झणझणीत असतं त्याप्रमाणे आपण हे चिकन झणझणीत मस्त बनवणार आहोत आणि हा स्टार्टरचा प्रकार आहे. तर ह्याच्यासाठी मी 500 ग्रॅम बोनलेस चिकन घेतलेलं आहे आणि असे क्यूब सारखे छोटे छोटे असे तुकडे पीसेस करून घ्यायचे. आपण अर्धा किलो चिकनचं मॅरिनेशन चालू करूया. छोटे 2 चमचे आपण मीठ घालणार आहोत. नंतर 2 पावडर आपण काश्मीरी रेड चिली पावडर, एका लिंबूचा रस आहे, ही आहे धणा जिरा पावडर, ती पण आपण 2 चमचे टाकूया. 2 चुटक्या म्हणजे 2 चिमूटभर काळी मिरी पावडर आहे. नंतर हा आहे चाट मसाला, 1 चमचा टाकूया. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे ही पेस्ट आहे मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण, आपली नॉर्मल जी घरातली पेस्ट असते तर ती आपण 2 चमचे टाकणार आहोत. मिरच्या कमी घ्यायच्या. बेकिंग सोडा अगदी चिमूटभर आपल्याला टाकायचा आहे, तोही टाकूया आपण. हे सर्व आपल्याला एकत्र करायचं आहे आणि ह्याच्यातच आपण अंड्याचा पांढरा जो भाग आहे तो आपण घेणार आहोत. हा पिवळा भाग मी बाजूला करते आणि फक्त आपल्याला पांढरा बलक लागणार आहे. आपलं फर्स्ट मॅरिनेशन झालेलं आहे. आपण आता कॉर्नफ्लॉवर आणि बेसनचं कोटिंग करणार आहोत, ते कसं दाखवते. आपण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकणार आहोत. कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा घेतला तरी चालेल आणि असं व्यवस्थित पसरून घ्यायचा. आता 2 चमचे आपण बेसन घालणार आहोत आणि ह्याला व्यवस्थित असं अलगद हाताने कोट करत जायचं की प्रत्येक भागाला, प्रत्येक तुकड्याला ते व्यवस्थित एकदम कोट होईल त्याचं. आपण मॅरिनेशन करताना पाण्याचा वापर केलेला नाहीये. पुन्हा आपण आता 2 चमचे कॉर्नफ्लॉवर किंवा मैदा घ्यायचा आणि पुन्हा 2 चमचे बेसन घ्यायचे. पुन्हा असं एकत्र कालवायचं व्यवस्थित. आता एका बाजूला आपण तेल तापत ठेवलेलं आहे आणि आता एक एक छोटे छोटे तुकड्याचे त्याचे पीसेस जे आहेत ते आपण तळायला सुरुवात करणार आहोत. तेल छान तापलेलं आहे आणि आपण पीस टाकताना कसा टाकायचा ते दाखवते. आतमध्ये आधी पूर्ण टाकायचं नाही, पूर्ण टाकला तर तो खाली तळाला चिकटला जातो, म्हणून थोडासा हे करून मग अलगद हाताने सोडायचा तो. प्रत्येक तुकडा आपल्याला असाच अलगद हाताने व्यवस्थित बोटं सांभाळून टाकायचंय. आपण आता काढून घेऊया. खूप छान खरपूस असा रंग आलेला आहे बघाल. आपण ते काढून घेऊया आता. चटपटीत कुरकुरीत असा आपला चिकन कोळीवाडा तयार झालेला आहे आणि स्टार्टरसाठी तर अतिशय उत्तम आहे की मॅरिनेशन करून ठेवलं की आपण आपल्याला हवं त्यावेळेला तळून अगदी पाहुण्यांना सर्व करू शकतो. आणि खूप छान रेसिपी आहे, पटकन होणारी आहे, तर सगळ्यांच्या आवडीची. तर रेसिपी नक्की करून बघा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि भरपूर जण सबस्क्राईब करत आहेत तर त्यांचं खूप खूप धन्यवाद आहेत. असंच चॅनेल बघत राहा.